नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा रोवला गेला. आर्किटेक्चर आणि डिझाईन क्षेत्रातील प्रतिष्ठित पुरस्कार मानल्या जाणाऱ्या प्रिक्स वर्साइल्सच्या 2026 मध्ये जगातल्या सर्वात सुंदर विमानतळांच्या यादीमध्ये नवी मुंबई विमानतळाचा समावेश झालाय आणि या यादीमध्ये पहिल्यांदाच भारतातल्या 2 विमानतळांना स्थान मिळालेलं आहे. यामध्ये नवी मुंबईसह गुवाहाटीतील गोपीनाथ बरदोलाई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा समावेश आहे. तर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळालेल्या या सन्मानामुळे शहराच्या जागतिक ओळखीमध्ये आता भर पडलेली आहे. भविष्यात व्यापार, पर्यटन आणि गुंतवणूक वाढीसाठी याचा मोठा हातभार लागणार असल्याचा विश्वास या निमित्तानं व्यक्त केला जातोय. वर्षाअखेरीस प्रिक्स वर्साइल्स या यादीतील निवडक विमानतळांना वर्ल्ड टायटल पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे.